नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत एकदम चवदार आणि सॉफ्ट आंबोळी कशी बनवायची ते। कोकणामध्ये आमच्याकडे कृष्ण जन्माष्टमीला आंबोळी, काळ्या वाटाण्याची उसळ आणि शेगल्याची भाजी असा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे। तर मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रमाण घेऊन ही आंबोळी बनवली तर एकदम नरम आणि सॉफ्ट अशी होते, शिवाय चवीलाही फार सुंदर लागते। हे पहा, त्याचं टेक्स्चरही एकदम मस्त असं होतं। तर तुम्ही ह्या कृष्ण जन्माष्टमीला नक्की अशा पद्धतीची आंबोळी करून पहा। आंबोळी बनवण्यासाठी इथे मी 3 कप साधे जाडे तांदूळ घेत आहे। तांदूळ आपल्याला कोणत्याही प्रकारचा चालेल। कोणतीही एक वाटी आपण सेट करायची आणि त्याच वाटीने आपण माप घ्यायचं आहे। 3 वाटी तांदूळ घेतले तर त्याच सेम वाटीने मी 1 कप उडदाची डाळ घेत आहे। आता उडदाची डाळ आणि तांदूळ ज्या कपने घेतले त्याच्याच अर्ध मी पोहे घेणार आहे, पण पोहे आता नाही भिजत टाकायचे, वाटताना टाकायचे आहेत। आता इथे मी 1 टीस्पून इतका मेथीदाणा घेतलाय, ते सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेते। आता मी हे 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे। आता त्यामध्ये पाणी घालून असंच मी 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे। आता बरोबर 8 तासाने हे पहा, तांदूळ आणि डाळ दोन्ही मस्त भिजले आहेत। आता मी ते थोडे थोडे करून मिक्सरला लावून घेते। मिक्सरमध्ये बॅटर थोडं थोडं बनवायला टाकायचे, कारण एकदम टाकलं तर व्यवस्थित नाही होत। थोडं थोडं टाकलं तर पटकन होईल। आणि आता जे पोहे घेतलेले ते सुद्धा मी वाटायच्या अगोदर अर्धा तास भिजत टाकले होते, तेही टाकून घेते। आता मी त्याची मिक्सरला चांगली पेस्ट करून घेतली। हे पहा, असंच आपल्याला सगळं डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे। आता हे पहा, सगळं बॅटर तयार झालेलं आहे। थोडं थोडं करून मी 3 वेळा मिक्सरला लावलं, एकदम नाही लावायचं। थोडं थोडं केलं तर चांगलं सॉफ्ट होतं आणि पटकन होतं। आता मी बॅटर मिक्स करून घेते। आता त्यामध्ये 1.5 टीस्पून इतकी मी त्यामध्ये साखर टाकते। साखरेमुळे बॅटर चांगलं फर्मेंट होईल। आता व्यवस्थित मिक्स करून बॅटर मी 10 ते 12 तास झाकण ठेवून तसंच ठेवून देणार आहे। किचनमध्ये कुठेही गॅसच्या जवळ हे बॅटर मी आता ठेवून देते। 12 तासानंतर हे बॅटर मस्त असं फर्मेंट झालेलं आहे, पाहू शकता। आता पूर्ण भांडं भरलेलं आहे। हे पहा, मस्त असं नॅचरल पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे। आता मी व्यवस्थित ते मिक्स करते। आता त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेते। आता या बॅटरमध्ये मी पाणी नाही घालणार, कारण बॅटर जसं मला पाहिजे तितकं पातळ आहे। त्याची कन्सिस्टन्सी जशी मला पाहिजे तशी आहे, कारण बॅटर वाटताना मी त्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून बॅटर वाटलं होतं। हे पहा, मस्त असं स्मूथ बॅटर झालेलं आहे। आता आंबोळ्यांसाठी मस्त असं बॅटर तयार आहे। आता मी गॅसवर पॅन ठेवते, त्याला थोडंसं ऑइल ग्रीस करते आणि 1 पूर्ण चमचा आणि अर्धा इतकं मी बॅटर टाकून थोडंसं गोल फिरवून घेते। आंबोळी ही जाडच असते। हे पहा, आता मस्त अशी जाळी सुटायला लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता त्यावर मी थोडंसं तेल टाकते आणि आता आंबोळी पलटी करून घेऊयात। हे पहा, कलरही किती मस्त खरपूस आलेला आहे। आता दोन्हीकडून
मस्त असं खरपूस रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, जाळी छान सुटले. आपली आंबोळी तयार आहे. आता तसंच मी दुसरीही एक आंबोळी करून दाखवते. आता पण मी एक पूर्ण चमचा आणि अर्धा इतकं बॅटर घेऊन थोडंसं तव्यावर पसरवते. याही आंबोळीला पहा कशी मस्त अशी जाळी सुटते आहे. यावरही आता थोडंसं तेल टाकते. आता वरची बाजू थोडीशी कोरडी झाल्यावर आपण आंबोळी दुसऱ्या बाजूनी पण तशीच शेकून घ्यायची आहे. हे पहा, रंगही कसा फार सुरेख आलेला आहे, खरपूस असा. आता दुसऱ्या साईडला पण मस्त असा रंग आलेला आहे, जाळी छान सुटलेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक पण करा. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.